नमस्कार मित्रो, मी आम्ही तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली जे आपलं पेंडिंग काम होतं इतक्या महिन्यापासून रखडलेलं ते आज पूर्ण करायला चाललेलं आहे. म्हणजेच मागेच ते होणार होतं, पण अनफॉर्च्युनेटली तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तेव्हा ते दुकान बंदच राहिलेलं. तेव्हा पण संडेच होतं. आम्ही दुपारी पोचलेलो म्हणून बंद झालेलं दुकान. तर यावेळेस अर्ली मॉर्निंगला जाऊन ते फायनली पूर्ण करायचं असं ठरवलेलं आहे. पहिला टायर टाकलं, मग तो परत बंद व्हायचा. नाही तर इथे होता तो बंद झाला ना, याच्याकडे टाकलेला ना आपण. आपला दुसरा टायर इकडे लेफ्टला होता, तिकडे बंद झालं ते दुकान, तिकडे टाकलेलं. माझं जे ॲव्हेंजरचं स्टॉक टायर होतं ते MRFचं होतं, त्याच्यानंतर आपण C8चा टाकलेला. आता बघू, त्या दोघांमध्येच कन्फ्यूज आहे. कम्पॅरेटिव्हली MRF प्राईस रेंजमध्ये थोडं हायर साईड आहे आणि रब्बरची क्वालिटी थोडी कडक येते जर C8शी कम्पेअर केलं तर. आणि आता जो आपला C8चा चालू आहे तो पण 70,000 किलोमीटर चाललेला आहे. इसका टायर मिलेगा दोनों? तोबा तोबा तोबा, सारा मूड खराब कर दिया. चेकिंग विथ दी सोर्सेस. आता तर दुकानात नाही आहे वाटतं. कल पीछे वाला दोनों ही कर लेना चाहिए. एक तो अभी है मेरे पास, आगे का अवेलेबल है. किधर है? ये जो लगा हुआ है वही है ना? 90 70. क्या कॉस्ट है इसका? ये आपको पड़ेगा 800 रुपये. पीछे का कितना तक आएगा वो? नाव वी आर हेडिंग टुवर्ड्स विक्रोली आणि मग तिकडे MRFचा डीलर आहे, त्याच्याकडे जाऊन बघूया सर्व डिटेल. आता वे मागच्या टायरची साईज आहे 130/90 आणि 17 आणि पुढची आहे 90/90 17. ॲव्हेंजरला लागतो 130/90 17 आणि पुढचं आहे 90/90 17. तर हे नंबर रिप्रेझेंट करतं टायरची विड्थ, रेडियस आणि समवॉट रिमचा रेशो. आय कांट रिकलेक्ट राईट नाव. टायरवरती तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग नंबर देखील असतो, जसं आपण आता बघितलं, मित्राने दाखवलं आपल्याला. क्या वो बंद है क्या? अबे साले, ते मॅन्युफॅक्चरिंग डेट कुठे होती? क्या कॉस्ट है? रेट बता जरा. 2200 आगे का 2200, पीछे का इतना 2800. आपका 5,050 रुपये. आणि फिटिंगची किती? फिटिंग है 100 रुपये. 100 200 रुपये जाएगा. क्या करणे का? इसमें डिझाईन आता आहे का? हे 2 टायर आपण फायनल केलेले आहेत आणि इन्स्टॉल करून टाकू. जेव्हा ही टायर आणि डिझाईन जेव्हा मॅच होते ना, त्याच्यावरती क्रॅक जेव्हा पडतात तुमचं टायर गेलेलं. टायर चेंज केल्यानंतर अशी काही दिसते. आपण मस्तपैकी तिला पहिला धुवून घेऊया. क्या शुभ, बैठ जा.
कारण की जसा पहिला राऊंड घेतला ना टेस्टसाठी तर कॉर्नरला माझी जरा धांदल झाली, ते काहीतरी पंगा. बाय द वे दिस इज नॉट अन स्पॉन्सर्ड व्हिडिओ. आपल्याला जो भेटला टायर तो टाकला. C8साठी पण आपण चौकशी केली आणि त्याच्याकडे पुढचा टायर होता, मागचा टायर नव्हता. नाहीतर आपण C8 प्रेफर केला असतं. मग तो उद्या म्हणत होता. मग ते उद्यावरती आपले 2-3 महिने निघून गेलेले. त्यापेक्षा म्हटलं आज वेळ आलेलीच आहे तर करून घेऊया. आणि आज आपण ते MRF बसून टाकलं. तर 76,374 किलोमीटर्सवरती आपण आपल्या धन्नावरती टायर चेंज केलेले आहेत. स्टॉकनंतर हे तिसरे टायर्स आणि टोटल किलोमीटर्स झालेले आहेत ऑलमोस्ट 140,000+ किलोमीटर्स. आपली बाईकची 10th ॲनिव्हर्सरी पण कंप्लीट झालेली आहे 1 आठवड्यापूर्वी. आणि अशा प्रकारे व्हिडिओ आपण संपवतो. मस्तपैकी धुवून घेऊ गाडी. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. टेक केअर, बाय, थँक्यू.